हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका। आज आपण मिक्स अशी कुर्मा भाजीची रेसिपी पाहणार आहोत। चला आपण साहित्य बघूया। मिक्स भाजी किंवा कुर्मा भाजी बनवण्यासाठी आपण साहित्य पाहणार आहोत। इथे मी या सर्व भाज्या घेतल्यात, अर्धा अर्धा कप। इथे गाजर घेतले, फ्रेंच बीन्स घेतली आहे, शिमला मिरची घेतली आहे, बटाटा आहे, फ्लॉवर आहे आणि हे मटार आहेत। इथे आम्ही 2 मीडियम साईजचे टॅमॅटो बारीक चिरून घेतले, 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत, अर्धा टीस्पून आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट आहे, चवीप्रमाणे मीठ आहे, साखर आहे पाव चमचा। हे ऑप्शनल आहे, साखर तुम्हाला आवडत असेल तर घ्यायचे, नाही तर नाही घेतली तरी चालेल। आणि हे आपण ड्राय मसाले घेतलेत, 1 टीस्पून धणे, सफेद तीळ 1 छोटा चमचा, 1 छोटा चमचा जिरं आहे, आणि इथे 1 मसाला वेलची आहे, दालचिनी आहेत, आणि 2 लवंग आहेत, आणि 2-3 काळे मिरीचे दाणे आहेत। आणि इथे मी ही लाल सुकी मिरची घेतली आहे। ही जास्त तिखट नाही आहे, म्हणजे काश्मीरी मिरची आहे, तुम्ही लाल मिरची पावडर पण वापरू शकता। आता इथे मी पॅन गरम करत ठेवले आणि त्याच्यामध्ये हे मसाले चांगले भाजून घेणार आहे। 2-3 मिनिटं स्लो गॅसवरती मी परतून घेणार आहे आणि आपण मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत। इथे आपले सुके मसाले वाटून रेडी झालेत। आता इथे मी एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवले, तेल गरम झालं आपलं, आणि मी आता कांदा घालून घेणार आहे। कांदा असा खूप छान परतून घ्यायचा, तेलामध्ये भाजून घ्यायचं। कांदा मी मीडियम गॅसवरती परतत राहणार आहे। कांदा आपल्याला बऱ्यापैकी लाल व्हायला पाहिजे। कांदा आपला थोडा लालसर झालाय। आता यात मी टोमॅटो घालून घेते आणि आलं लसूण पेस्ट पण घालून घेणार आहे आणि चांगलं परतून घ्यायचं। कांदा अगोदर मी जवळजवळ 5-6 मिनिटं परतून घेतलं होतं चांगलं। आता मी टोमॅटो आणि आलं लसूण पेस्ट पण छान परतून घेणार आहे। का टोमॅटो असं खूप छान शिजला पाहिजे, मीडियम गॅसवरती परतत राहायचं। आता कांदा टोमॅटो आणि आलं लसूण मी ते खूप छान भाजून घेतले, जवळजवळ 15 मिनिटं मी मीडियम गॅसवरती परतत राहिली, तेव्हा हा असा व्यवस्थित मिक्स झाला आहे कांदा टोमॅटो। आता मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे मसाला। आता मी सेम पॅनमध्ये मसाला काढून त्याच्यामध्ये तेल घालून घेतले, तेल गरम झालं आहे छान। आता मी भाज्या घालून फ्राय करून घेणार आहे। मी ते बटाटे घालते, गाजर घालणार आहे, फ्रेंच बीन्स, म्हणजे फ्लॉवर। हे मी पहिल्यांदा परतून घेणार आहे थोडं, त्याच्यानंतर मी शिमला मिरची आणि मटार घालणार आहे, कारण शिमला मिरची शिजायला जास्त वेळ नाही लागत, त्याच्यामुळे मटार आणि शिमला मिरची मी नंतर घालणार आहे थोड्या वेळात। त्या भाज्या मी परतून घेते थोडं तेलामध्ये, मीडियम गॅस ठेवून परतत राहायचं। त्या भाजीमध्ये तुम्ही तुम्हाला जे आवडेल त्या भाज्या वापरू शकता, अगदी स्वीट कॉर्न वगैरे पण वापरू शकता, पनीर घालू शकता। मी इथे माझ्याकडे जे अवेलेबल होत्या भाज्या त्या वापरल्यात। 5 मिनिटं झाली आहेत ह्या भाज्या परतून। आता ह्याच्यामध्ये मी शिमला मिरची घालून घेते आणि मटार घालून घेणार आहे, हे पुन्हा आपण परतून घ्यायचं। इथे मी भाज्या अशा छान परतून घेतल्या, जवळजवळ 7-8 मिनिटं। मी झाकण ठेवून वाफ पण काढू शकता। आता मी ते हे आपले वाटलेले सुके मसाले जे आहेत ना, ते मी मिक्स करून घेते भाजीमध्ये, चांगलं मिक्स करायचं।
सुके मसाले भाजीमध्ये छान मिक्स झाले. मी मीठ घालून घेणार आहे, साखर आणि जे कांदा टमॅटो जे आपण भाजून घेतलेले ते पण मी चांगले मिक्स करणार आहे. आता इथे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेतले, तर छान परतून घ्यायचे. भाजी खूप ड्राय वाटते, आपण थोडंसं याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहे म्हणजे चांगली शिजेल. आता इथे मी अर्धा कप पाणी मिक्स केले आणि आपण झाकण ठेवून शिजायला द्यायचे 3-4 मिनटं. पण तेलामध्ये फ्राय केलेल्या भाज्या म्हणून जास्त वेळ नाही लागणार शिजायला आता. आणि ही भाजी तुम्हाला अगदी रेस्टॉरंट स्टाईल हवी असेल तर तुम्ही फ्रेश क्रीम, कसुरी मेथी हे ॲड करू शकता. इथे मी 5 मिनटं झाकण ठेवून भाजी शिजवून घेतली. मी गॅस घालून घेते. आपली इथे भाजी रेडी झाली आहे. इथे आपली मिक्स कुर्मा भाजी रेडी झाली आहे. ही माझी तुम्हाला कुर्मा भाजीची रेसिपी जर आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स इमिडिएटली मिळतील. थँक्यू.